थँक्यू डीजे. निरंजन. निरंजन अंतिम षटक. 6 चेंडू 71 धावा. क्रिकेटवरील इतिहास झालाय. 6 चेंडूवरती 56 धावा एका स्पर्धेमध्ये बनवल्या गेल्या होत्या. हा आठवतंय काय काय त्यांना नक्कीच चांगला आठवेल. 6 चेंडूवरती 56 धावा या क्रिकेट पाटलावरती बनवल्या गेल्या आहेत आणि बॉक्स क्रिकेटमध्ये बनवल्या गेल्या आहेत. आणि धावूया क्रीडांगणाच्या दिशेने. या चेंडूवरती 1 धाव येते. सॉरी 2 धावा येत आहेत. 2च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझन वरती पाहतोय आपण 47 धावसंख्येवरती आणि त्यानंतर स्टीफलाची ती देखील जाते. थँक्यू तिथे. प्रेक्षकांची हळूहळू संख्या वाढत चालली आहे. गौरव मडवी नवीन बॅटर दाखल झालाय. ओलम क्रिकेट या खेळाच्या माध्यमातून उच्च दर्जाचा खेळ जातं. जयभैरी मुरुगाडा संघाकडून अनेक स्पर्धा या खेळाडूला आपण खेळताना पाहिले. समजा दूर आहे संत आहे. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा गोलंदाज निरंजन. मिडल होत नाहीये. चेंडू तिथेच क्रीडांगणावरती अडतोय. श्रेयस मांजरेकर चेंडूला फील्ड करेल. कोणत्या प्रकारची धाब इथे बियत नाहीये. डॉट बॉल येतोय. अजून या षटकात दिले काही महत्वाचे चेंडू आता उरलाय. एक महत्वाचा चेंडू इथे शिल्लक असेल. निरंजन आणि महत्वाच्या चेंडूवरती महत्वाची चूक नाही म्हणू शकत. एखादा सामना अजून खूप सारा लांब आहे. पंचांनी 9 बॉलचा इशारा दिला आणि त्यानंतर 2 धाबा मिळतील. टोटल या चेंडूवरती 3 धाबा मिळत आहेत आणि जवळपास विजयाचा जल्लोष इथे साजरा केला जाणार आहे प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाकडून. आणि अजून एक व्हाईट बॉल जल्लोष साजरा करण्यासाठी दिला जात नाहीये निरंजन कडून. एक बॉल आहे हलक्या पद्धतीने सोडून देण्याचा प्रयत्न इथे केला जाईल का. कोणत्या प्रकारचा रोल केला जाणार आहे चेंडू. यावेळी चेंडूला पाठवून दिलं जातंय 4 धावांसाठी आणि सिलेक्टचा दुसरा सामना इथे जिंकलाय प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाने. सिलेक्टचा दुसरा सामना आणि या लीग स्टेज मध्ये आपण खेळत असताना सिलेक्टच्या दुसऱ्या सामन्यांवरती दमखम दाखवणारा विजय प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाकडून. थँक्यू डीजे. आताच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच